के सुखों का दीपक चारों दिशा जले। शक्ति स्वास्थ्य के सुख के पवनी चारों ओर चले। सेहत के सुखों का दीपक चारों दिशा जले। शक्ति स्वास्थ्य के सुख के पवनी चारों ओर चले। आओ योग के संग चले, आओ योग के संग चले, चलो योग के संग चले, आओ योग के संग चले। हरता है ये ऊर्जा की पहचान, तन मन में ये चेतना भरता, योग है अपनी शान। योग करोगे तो होगा पल में दुखड़ों का निदान, संयम धैर्य मन में होगा जन जन हो बलवान। धूप मुश्किलों की योग से बनकर सांझ ढले, सकल सृष्टि में शांति फैले, योग के बेल फले। आओ योग के संग चले, आओ योग के संग चले, चलो योग के संग चले, आओ योग के संग चले। दिवस की शुभ बेला महके हर फुलवारी, हर कोई पा जाए ताजगी, कर लो तैयारी। घर घर जाकर अब है हमको ये ही बात बतानी, योग की महिमा रूपी गंगा विश्व में है ये बहानी। गूंज तराना मधुर निराला, योग की बात चले, योग साधना की सीढ़ी है, योग में आओ ढले। आओ योग के संग चले, आओ योग के संग चले, चलो योग के संग चले, आओ योग के संग चले। मनाला स्थिर करणे, योग या शब्दाचा अर्थ जोडणे हा आहे। म्हणजेच आपले शरीर, मन आणि आत्मा हे योग केल्याने जोडले जातात, यालाच योग असे म्हणतात। कोविड-19 साथीच्या आजारातून आपण सर्व जात आहोत आणि जवळजवळ प्रत्येक देशाने काही कालावधीसाठी का होईना लॉकडाऊन लागले आहे। लोक व्यायामासाठी किंवा योगासाठी बाहेर जाणं अशक्य आहे। आंतरराष्ट्रीय योग दिन लोकांना घरी राहण्यास व व्यायाम आणि योगाद्वारे निरोगी जीवनशैली अवलंब करण्यास प्रेरित करतो। आजचा दिवस म्हणजे 21 जून हा उत्तर गोलार्धामध्ये सगळ्यांसाठी सगळ्यात मोठा दिवस असतो, म्हणून हा दिवस योग दिन म्हणून साजरा केला जातो। महाराष्ट्र संयुक्त राष्ट्र महासभेमध्ये 11 डिसेंबर 2014 रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्र महासभेत 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करावा असा प्रस्ताव मांडला। या प्रस्तावाला संयुक्त राष्ट्रातील 193 सभासदांपैकी 177 सभासदांनी संमती दर्शवली आणि हा प्रस्ताव फक्त 90 दिवसांच्या आत पूर्ण बहुमतानं पारित झाला। सर्वात कमी काळात पारित झालेला हा अतिशय महत्त्वाचा ठराव ठरला। आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी माननीय रंजिता गायकवाड, योगशिक्षिका व संचालिका रंजिताज योगा अँड रिहॅब सेंटर कळवा ठाणे
ह्या करणार आहेत. त्या गर्भसंस्कार वर्ग, स्लिम अँड स्मार्ट साधना कोर्स, मसाज प्रशिक्षण वर्ग, आर्तवदोष ह्या वर्ग नियमित घेतात. मी रंजिता मॅडम यांचे आमच्या संस्थेतर्फे व नवरचना विद्यालयाच्या माझ्या शाळेतर्फे सहर्ष स्वागत करते. विद्यार्थी मित्र हो, योग का करावा, कसा करावा ही थीम आपण समजून घेऊयात आणि हा कोरोना संपेपर्यंत घरी योगाचा अभ्यास करूयात. विद्यार्थ्यांसोबत पालकांनीही योगाभ्यासासाठी बसायचे. पद्मासन, सुखासन अशा सुखावह वाटेल अशा कुठल्याही आसनात आपण बसायचे. योगाभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी प्रारंभीची प्रार्थना आपण सर्वांनी म्हणूया. प्रार्थनेसाठी तयार? नमस्कार, मी रंजिता, योग शिक्षिका. 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने लहान मुलांसाठी काही योग विषय मार्गदर्शक सूचना आणि काही प्रात्यक्षिक अभ्यास आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण सुरुवात करूया अभ्यासाला. तत्पूर्वी आपण ओंकाराचा अभ्यास करूया. ओंकाराला बसण्यापूर्वी प्रथम आपण पद्मासनात बसणे आवश्यक आहे. पद्मासन घातलेले आहे. दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा असेल. पाठी साकडा सरळ. ओंकाराला आपण सुरुवात करत आहोत. डोळे शांत मिटलेले. Reverse 1,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. वॉर्मअप पहिला प्रकार झालेला आहे. देन वॉर्मअपचा दुसरा प्रकार आहे हा नेक रोटेशन आहे, म्हणजे मानेचा व्यायाम. त्यासाठी खांद्यांच्या लेवल शोल्डर लेवलला आपल्या पायामध्ये अंतर असेल, दोन्ही हात कमरेवर घट्ट पकडलेले असतील, हलक्याशा पद्धतीने मानेचा व्यायाम करायचा आहे. मानेचा व्यायाम करताना डोळे शांत मिटलेले असतील. 1 सावकाश श्वास सोडत मान मान खाली, 2 सावकाश श्वास घेत मान पूर्ण मागे, 3 सावकाश मध्यावर यायचं आहे, 4 डावीकडे मान पूर्ण वळवायचे आहे, आणि 5 उजवीकडे मान पूर्ण वळवायचे. सावकाश मान मध्यावर, मानेचा व्यायाम पूर्ण झालेला आहे. त्यानंतर असणारे आपलं शोल्डर रोटेशन म्हणजे खांद्यांचा व्यायाम. दोन्ही एल्बोज जे आपले कोपर आहेत ते व्यवस्थित जुळलेल्या अवस्थेत वरच्या दिशेने आणि खालच्या दिशेने आपण बरोबर 10 वेळा रोटेशन करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Then reverse. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अशा प्रकारे खांद्यांचा व्यायाम पूर्ण झालेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रकार आहे आपला स्कॉट्स, ज्याला आपण बैठक असं म्हणतो. त्यासाठी दोन्ही पायांमध्ये असं अंतर घेणं गरजेचं आहे. दोन्ही हात सरळ असतील. आता आपण उठक आणि बैठक अशा स्कॉट्स ज्याला आपण म्हणतो ते करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अशा प्रकारे स्कॉट्स आपण केलेले आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रकार असेल आपल्याला आर्म प्रेस. दोन्ही हात सरळ असतील. हातांची घट्ट आपण पंच करणार आहोत. 1 श्वास घे, श्वास सोड. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. त्यानंतर आपला पुढचा प्रकार असणार आहे आर्म्स रोटेशन. खांद्यांचं आपण रोटेशन करणार आहोत, जे मगाशी केलं आणि हा प्रकार आहे. थोडासा फरक आहे. हे दोन्ही हात सरळ असेल खांद्यांच्या रेषेत. हाताच्या पंच मोठी व्यवस्थित केलेली असेल. सावकाश खांद्यामधून दोन्ही हात गोलाकार फिरवणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Reverse. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पुढचा प्रकार दोन्ही हात सरळ. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Reverse. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अशा प्रकारे आपला अभ्यास पूर्ण झालेला आहे. थोडासा ताण हा आपल्या खांद्यांवर येतो, तसंच मानेच्या वरच्या भागावर येतो. तर ह्या ताणामधून आपल्याला थोडी शिथिलता करणं गरजेचं आहे. त्यासाठी डावा हात सरळ घेऊन उजव्या हाताने डाव्या हाताला आपल्या विरुद्ध दिशेला प्रेस करूया. उजव सरळ करून डाव्या हाताने प्रेस करूया. पुन्हा एकदा शोल्डर रोटेशन फॉरवर्ड अँड बॅकवर्ड. पुन्हा एकदा हलकस आपण डावीकडे उजवीकडे टर्न करणार. ओके, अशा प्रकारे आपला योगाभ्यासाचा महत्वाचा अभ्यास पूरक हालचाली वॉर्मअपचा अभ्यास पूर्ण झालेला आहे. पुढचा अभ्यास आपला असेल सूर्यनमस्काराचा. थँक्यू. योगाभ्यासातला अतिशय महत्वाचा अभ्यास प्रथम जो करण्यासारखा आहे, जो पूरक हालचालीचा प्रकार तो आपला पूर्ण झालेला आहे. त्यामध्ये दुसरा महत्वाचा प्रकार म्हणजे सूर्यनमस्काराचा अभ्यास.
त्याच्यामध्ये 12 स्टेप्सच्या सूर्यनमस्कारांचा अभ्यास आपण आता करणार आहोत की जो अतिशय महत्त्वाचा अभ्यास आहे. सूर्यनमस्काराचा अभ्यास करण्यापूर्वी आपली जी मॅट आहे त्याच्या पुढच्या दिशेपासून आपण या अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. दोन्ही पाय व्यवस्थित जोडलेल्या अवस्थेत असतील, दोन्ही हातांची नमस्कार स्थिती असेल. आपण अभ्यासाला सुरुवात करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 अशा प्रकारे आपण 12 स्टेप्सच्या सूर्यनमस्काराचा अभ्यास पूर्ण केला. पूरक हालचाली आणि सूर्यनमस्कारानंतर आपला अतिशय महत्वाचा अभ्यास आता सुरू होत आहे, आसनांचा अभ्यास. या आसनांमध्ये आपण 4 प्रकारच्या अवस्थेमधून जात आहोत. यामधली पहिली अवस्था आहे की जी पाठीवरचे आसन आहेत. दुसऱ्या अवस्थेत आपण पोटावरच्या आसनांचा अभ्यास करणार आहोत. तिसऱ्या अवस्थेत आपण बैठक स्थितीच्या आसनांचा अभ्यास करणार आहोत. आणि चौथ्या अवस्थेत आपण दंडक स्थितीच्या आसनांचा अभ्यास करणार आहोत. आणि त्यानंतर आपला प्राणायामाचा अभ्यास असेल. आपण आता पाठीवरच्या आसनांना सुरुवात करत आहोत. पाठीवरच्या आसनांमध्ये अतिशय 2 महत्वाच्या आसनांचा अभ्यास आपण घेणार आहोत, ज्याच्यामध्ये उत्तानपादासन आणि पवनमुक्तासन ह्या 2 आसनांचा समावेश आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया पाठीवरचे आसन. पाठीवरच्या आसनांसाठी आपल्याला शयन स्थितीत जाणं फार गरजेचं आहे. त्यासाठी दोन्ही पाय सरळ असतील, सावकाशपणे आपण पाठीवर झोपणार आहोत. ह्या आसनांमध्ये आपल्याला 90 डिग्री होल्डचं उत्तानपादासन आहे. 90 डिग्री अंशाचं म्हणजे काटकोनच्या प्रमाणे आपला आसन स्थितीचा शेप असणार आहे. आपण आसनाला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी दोन्ही हात आपल्या कमरेखाली असतील. त्यानंतर सावकाश श्वास घेत आपण दोन्ही पाय सरळ अवस्थेत गुडघ्यात न वाकवता वर चढणार आहोत. 1 आता डोळे शांत मिटायचे आहेत आणि संत श्वसन आपल्या श्वासावर लक्ष. ही आसन स्थिती आपण साधारण 25 ते 30 सेकंद टिकवण्याचा प्रयत्न करणार. आता सावकाश श्वास सोडत आपण दोन्ही पाय खाली घेणार आहोत. 1 सावकाश दोन्ही हात आपण बाजूला न्यायचे आहे. संपूर्ण शरीर शिथिल असत. यानंतर आपलं पुढचं आसन असणार आहे पवनमुक्तासन. 1 दोन्ही पाय आपण गुडघ्यांमध्ये फोल्ड करणार आहोत. त्यानंतर 2 हे दोन्ही पाय आपण हे गुडघे आपण पोटावर पकडणार आहोत. दोन्ही पायाला आपल्या हाताने पकडणार आहोत. आणि 3 सावकाश आपले हनुवट गुडघ्याच्या दिशेने नळण्याचा प्रयत्न करणार आहोत. डोळे शांत मिटलेले संत श्वसन. सावकाश असं स्थितीत होताना श्वास सोडत डोकं खाली घ्यायचे आहे. 1 2 दोन्ही हात सावकाश जमिनीवर. 3 सावकाश दोन्ही पाय खाली घेणार आहोत. त्यानंतर शवासनात आपण जाणार आहोत. त्यासाठी दोन्ही पायांमध्ये अंतर असेल, दोन्ही हातांमध्ये अंतर असेल, मान उजवीकडे किंवा डावीकडे कोणत्याही दिशेला वळलेली असेल. संत श्वसन. पाठीवरच्या आसनांचा अभ्यास म्हणजे शयन स्थितीमधून आपण पाठीवरची 2 आसने केलेली आहेत, उत्तानपादासन आणि पवनमुक्तासन. आता आपण पोटावरच्या आसनांना सुरुवात करत आहोत की ज्याच्यामध्ये भुजंगासन आणि धनुरासन या 2 आसनांचा समावेश आहे. त्यासाठी आपण विपरीत शयन स्थितीमध्ये जाणार आहोत. विपरीत शयन स्थिती म्हणजे पोटावरचे आसन. त्यासाठी कपाळ खाली टेकवून आहोत. दोन्ही हात प्रथम आपल्या मांडीजवळ असतील. आपण अभ्यास करतो भुजंगासनचा अभ्यास. दोन्ही हात छातीजवळ घ्यायचे आहे. 1
सहा श्वास घे, पोटापर्यंतचा वरचा भाग संपूर्ण मागे घ्यायचा आहे. नजर छताच्या दिशेने वर असेल, डोळे शांत मिटलेले संतुष्ट असेल. आसन स्थिती सोडायची आहे. श्वास थोडा सावकाश कपाळ खाली जमिनीला टेकवायचा आहे. वन टू, पूर्वस्थितीत आलेला आहोत. यानंतर दुसरा अतिशय महत्वाच्या आसनांचा प्रकार आहे धनुरासन. वन सावकाश दोन्ही पाय गोंधामध्ये फोल्ड करूया, पायामध्ये थोडस अंतर ठेवूया. टू सावकाश दोन्ही पायाला हाताने पकडण्याचा प्रयत्न करूया. आणि थ्री सावकाश श्वास घेत वर यायचा आहे. डोळे शांत मिटलेले संतुष्टसन. आसन स्थिती सोडायची आहे. सावकाश श्वास सोडत कपाळ जमिनीला टेकवायचा आहे. वन टू थ्री. आसन स्थिती झाल्यानंतर आपण मकरासन मध्ये जाणार आहोत. यासाठी दोन्ही पायांमध्ये अंतर असेल, दोन्ही हातांची घडी असेल आणि हातावर डोकं आपण उजव्या किंवा डाव्या दिशेला ठेवणार आहोत की जेणेकरून आसनामुळे निर्माण झालेला ताणतणाव काढून टाकायला मदत होईल. यानंतर आपलं शरीर आपण उजव्या दिशेला वळवून आपण आता बैठक स्थितीतल्या आसनांचा अभ्यास करणार आहोत. बैठक स्थितीतले आसनं, पाठीवरचे आसने, पोटावरचे आसने म्हणजे शयनस्थिती आणि शयनस्थिती, ही आसनं आपले दाखवून झालेले आहेत. त्यानंतर आपला पुढचा आसनांचा प्रकार असणार आहे बैठक स्थिती आणि दंडक स्थितीतील आसनं. तर आपण आता बैठक स्थितीतील दोन आसनांचा अभ्यास करूया. प्रथम आपण अभ्यास करणार आहोत पश्चिमोत्तानासनचा. त्यासाठी आपण बैठक आसनासाठी तयार होणार आहोत. हे दोन्ही पाय सरळ असतील, पाठीचा कणा सरळ असेल. सावकाश श्वास घेत दोन्ही हात खांद्यांच्या रेषेत येतील. वन टू थ्री फोर. सावकाश श्वास घेत आसन सोडणार आहोत. वन टू थ्री फोर. त्यानंतर पुढच्या आसनाचा अभ्यास असणार आहे आपल्या आकर्ण धनुरासन. त्यासाठी प्रथम आपण उजव्या पायाच्या अंतराला पकडणार आहोत. वन टू. अशा प्रकारे आपण डाव्या पायाला पूर्णपणे मागे खेचून देणार आहोत. आसन स्थिती थोडा व्यवस्थित होण्याचा प्रयत्न आहे. दृष्टी एका बिंदूवर केंद्रित करणार आहोत आणि संतुष्टसन. तर सावकाश आसन स्थिती सोडूया. वन डावा पाय खाली, टू हात सावकाश मागे. आता हेच आसन आपण विरुद्ध दिशेने करणार आहोत. त्यासाठी आता आपण प्रथम डाव्या पायाच्या अंतराला पकडणार आहोत. वन टू. सावकाश उजव्या पायाला कानाच्या रेषेत सरळ ओढून घेणार आहोत. दृष्टी एका बिंदूवर केंद्रित करा. संतुष्टसन. श्वास सोडत पाय खाली घ्या, दोन्ही हात कमरेजवळ. अशा प्रकारे आपली बैठक स्थितीतील दोन्ही आसन पूर्ण झालेले आहेत. त्यानंतर पुढचा आसनांचा अभ्यास असेल आपला दंडक स्थिती म्हणजे स्टँडिंग पोझिशन. दंडक स्थितीतल्या आसनांसाठी आपण आता तयार होऊया. दंडक स्थितीतील पहिलं महत्वाचं आसन असेल आपलं विरासन. ओके, आता आपण या अभ्यासाला सुरुवात करूया. प्रथम मॅटच्या पूर्ण मागच्या दिशेने येणार आहोत. डाव्या पायापासून आपण सुरुवात करणार आहोत. वन, डावा पाय पुढच्या दिशेला आपण घेणार आहोत. स्ट्रेच करायचा आहे थोडासा. त्यानंतर डाव्या पायाच्या कोणत्याला आपण दुमडणार आहोत. टू, दोन्ही हातांची नमस्कार स्थिती. थ्री, सावकाश श्वास घेत दोन्ही हात कानांच्या रेषेत सरळ असतील. दृष्टी एका बिंदूवर केंद्रित करा. संतुष्टसन. सावकाश श्वास आसन सोडणार आहोत. वन टू
निरासन करणार आहोत. वन उजवा पाय पूर्णपणे बाहेर घ्यायचा आहे. जो सावका शुभला पायला तो म्हणून घ्यायचा आहे. दोन्ही हातांचे नमस्कार स्थिती. टू थ्री दृष्टी एका बिंदूवर केंद्रित. संयुक्त श्वसन चालू. आसन स्थिती सावका सोडायचे. श्वास सोडत वन टू थ्री अशा प्रकारे आपलं दंडस्थितीतलं पहिलं आसन पूर्ण झालेलं आहे. वीरासन दुसऱ्या आसनाचा आपण आता अभ्यास करणार आहोत. त्रिकोण आसन हे सुद्धा अतिशय महत्वाचं आसन आहे. वन डावा पाय पूर्णपणे बाहेर घेऊया. टू सावकाश डाव्या पायाचं पाऊल फिरवून घ्यायचं आहे. थ्री सावकाश डावा पाय पूर्ण गुडघ्यामध्ये दुमडायचा आहे. 90 degrees म्हणजे काटकोन आकृती आपल्याला शेप तयार करायचं आहे. थ्री फोर ताट तिरक्या अवस्थेत थोडस कानाच्या रेषेत सरळ तिरक्या अवस्थेत आपला हात असेल. दृष्टी एका बिंदूवर केंद्रित करा आणि संयुक्त श्वसन सुरू करा. सहा श्वास सोडत आसन स्थिती सोडणार आहोत. वन श्वास सोडत हात खाली घ्या. टू सहा शोधा. थ्री पाऊल फिरून घ्या. फोर आपल्या जागेवर पुढवा बसणार. हेच आसन विरुद्ध दिशेने आपण करणार आहोत. आता आपण उजवा पाय बाहेर घेणार आहोत. वन उजवा पाय बाहेर घेऊया. टू सावकाश उजव्या पायचं पाऊल फिरूया. थ्री सावकाश हळू श्वास सोडत उजवा पाय काटकोनाकृती करूया. हाताचा सपोर्ट असेल. फोर दृष्टी समोर एका बिंदूवर केंद्रित असेल आणि संयुक्त श्वसन. सावकाश सोडत आसन स्थिती सोडूया. वन टू थ्री फोर अशा प्रकारे आपली चारही प्रकारची आसने करून झालेली आहेत. त्यानंतर पुढच्या आसन पुढचा आपला अभ्यास असणार आहे प्राणायाम. योगाभ्यासातला अतिशय शेवटचा महत्वाचा अभ्यास म्हणजे प्राणायामाचा अभ्यास. आपण योगाभ्यासामध्ये सुरुवातीपासून ओंकार सुरुवात आपली ओंकाराने झाली. त्यानंतर आपला पूरक हालचालींचा अभ्यास झाला. सूर्यनमस्काराचा अभ्यास झाला. त्यानंतर आपण आसनांचा अभ्यास केला. आता शेवटचा जो टप्पा आहे तो आपला प्राणायामाचा आहे. तर प्राणायामासाठी आपण प्रथम प्राणायामाच्या अभ्यासाला सुरुवात करूया. म्हणजे अनुलोम विलोमची पूर्वस्थिती म्हणजे थोडा बेसिक जो अभ्यास आहे तो सूर्यवेदन चंद्रवेदन. या सूर्यवेदन चंद्रवेदनसाठी आपल्याला डाव्या हाताची ज्ञानमुद्रा करायची आहे आणि उजव्या हाताची प्रणवमुद्रा. उजव्या हाताची पहिली दोन बोटे खाली प्रेस करणार हा अंगठा आणि ही जी रिंग फिंगर आहे त्याच्या मदतीने आपण हा अभ्यास करणार आहोत. त्यासाठी उजवी नाकपुडी हलकीशी प्रेस करून आपण फक्त पहिला डाव्या आणि उजव्या नाकपुडीने श्वास घेणार आहोत. श्वास कसा घेणार तर 4-4, 4-6, 4-8 म्हणजे ज्या पद्धतीने आपण ज्या 4-च्या वेगाने आपण श्वास घेतला तर तेवढ्याच वेगाने किंवा त्याच्या दुप्पट पटीने हळूहळू सोडण्याचा प्रयत्न करणार आहोत. डाव्या हाताची ज्ञान मुद्रा उजव्या हाताची प्रणाम मुद्रा असेल. उजवी नाकपुडी प्रेस करून आपण आता डाव्या नाकपुडीने श्वास घेऊन सोडणार आहोत. आता विरुद्ध दिशेने आपण घेणार आहोत. डावी नाकपुडी झाल्यानंतर उजव्या नाकपुडीने श्वास घेऊन सोडणार. त्यासाठी आता आपण डावी नाकपुडी प्रेस करूया आणि उजव्या नाकपुडीने श्वास घेण्यास सोडण्याची क्रिया करूया ज्याला आपण पूरक आणि रेचक म्हणत आहोत. झाल्यानंतर संथ श्वसन करा. शरीर शिथिल अवस्थेत सूर्यवेदन चंद्रवेदन साधनास पूर्ण झालेला आहे.
अशा प्रकारे सूर्यवेधा आणि चंद्रवेधांचा अभ्यास आपण पूर्ण केलेला आहे. त्यानंतर काही काळ आपण संकष्टचा शेवटचा अभ्यासाचा प्रकार आहे भ्रामरी, की जो अतिशय महत्वाचा प्रकार आहे. या सगळ्या प्राणायामाचा आपल्या जेवढा शरीरावर परिणाम होतो तेवढाच मनावर, बुद्धींवर आणि भावनांवर सुद्धा खूप चांगला परिणाम होतो. प्राणायामाचाच नाही तर आपल्या एकंदर पूर्ण योगाभ्यासासाठी त्याच्यामध्ये पूरक हालचाली, सूर्यनमस्कार, आसन आणि प्राणायाम सगळ्या प्रत्येक आसनाचा प्राणायामाचा आपल्या शरीरावर, मनावर, बुद्धी आणि भावनांवर या सगळ्यांवर सकारात्मक परिणाम होतो. शेवटचा महत्वाचा अतिशय प्राणायाम अभ्यास आहे भ्रामरी. भ्रामरीच्या अभ्यासासाठी ही तिन्ही बोटे डोळ्यावर असतील. पहिलं बोट आयब्रोजच्यावर असेल, कानाला हलकसं प्रेस करणार आहोत, एक श्वास घेऊन सोडणार आहोत आणि श्वास घेऊन एक भ्रामरीचा म्हणजे गुंग्याप्रमाणे जो नाद होतो तो नाद आपण ह्या गळ्यावर देणार आहोत, प्रेशराइज करणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करूया. एक श्वास घ्या. अशा प्रकारे
पूर्ण योगाभ्यास तुमच्यापर्यंत दाखवण्याची मला संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. थँक्यू सो मच. जशी आपण योगाभ्यासाला सुरुवात करताना प्रार्थना म्हटली, तसा आपला योगाभ्यासाचा शेवटही प्रार्थनेने होतोय. चला तर मग प्रार्थनेसाठी तयार. शांति शांति.